लोक आत्महत्येकडे वळलेले आहेत, ज्यांची मानसिकता बिघडलेली आहे, जे मनोरुग्ण झालेले आहेत, जे तापट आहेत, ज्यांचं स्वभावावर मनावर नियंत्रण नाही, अशा लोकांसाठी गायीकडे एक उपाय आहे. आमच्या प्रतिनिधींनी त्या गायीच्या दाव्याचा परिचय करून द्यावा. त्याला पंचगव्य असं म्हणतात. त्याचं प्रमाण आहे गाईचं शेण, गोमूत्र, गाईचं दूध, तूप, दही या 5 वस्तूंना पंचगव्य म्हणतात. त्या एक एक चमचा एका वाटीत एकत्र करावं. तथा ही पावडर तुम्ही दिवाळीला जसं उटणं अंगाला लावतात तसं पाण्यात कालून जर ते अंगाला लावलं, तुमचे विचार बदलते, घरातले तापट माणसं शांत होतील. एवढं सामर्थ्य गायीच्या या पंचगव्यात आहे. म्हणून गायी पाळा.